आणि प्रश्न मला जॉईन व्हायला 5 मिनिटं उशीर झाला, क्षमस्व त्यासाठी. अं, तर आपण प्रार्थनेने सुरुवात करू. हरे कृष्ण. ओम अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे। हरे कृष्णा सगळ्यांना। हरे कृष्णा हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा। हरे कृष्ण. ठीक आहे, आपण 12व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. भक्ती योग ज्याचं नाव आहे, भक्तीच्याच टप्प्यावरती आहोत आणि या भक्तीच्या टप्प्यावरचा हा शेवटचा टप्पा भक्ती योगाचा आहे. ज्या विश्वरूप दर्शनाला आपण 11व्या अध्यायामध्ये बघितलं, तिथे अर्जुन कशाने घाबरला, हो कशाने तो भेदरल्यासारखा झाला, तर जे विश्वरूप दर्शन भगवंतांनी दाखवलं ते इतकं अद्भुत आणि इतकं विलक्षण होतं की त्याच्या त्या स्वरूपाला बघून आणि तशा त्या रौद्रता त्याची आणि ती क्रूरता बघून अर्जुन कुठेतरी भांबावला, त्याला कुठेतरी भारून गेला तो. आणि त्याला ते ते रूप त्या भगवंतांचं नको वाटलं बघणं आणि म्हणूनच त्याला जो घाम फुटला. आणि त्याला तशा प्रकारे जो त्याच्या मनातल्या भावना त्यांनी सांगितल्यानंतर की मला तुझं हे रूप नाही तर मला तुझं परमात्मा आणि तुझं भगवान रूपच दाखव. आणि म्हणूनच हे रूप जे आहे ते आपण बघितलं की जे अनेक देवी देवतांनी सुद्धा हे अतिशय दुर्मिळ असं भगवंतांचं रूप पाहायला वाट बघत होते. ते म्हणजे देवकी मातेच्या दालनामध्ये ते सर्व देवी देवता वाट बघत होते कधी भगवंतांचं ते मनुष्य रूप आम्ही बघतोय असं दुर्मिळ रूप भगवंतांचं बघण्यासाठी देवी देवताही आतुर होते. आणि असं हे रूप भगवंतांचं, जसं भगवंतांचं जे अद्भुत विशाल असं विश्वरूप ज्यांनी बघितलं, ज्या संजयांनी बघितलं, देवी देवतांनी बघितलं, त्यांनीच भगवंतांचं परमात्मा की तिथेच रथाच्याच मध्ये आरूढ असताना भगवंतांनी तिथेच भगवंतांचं हे रूपही दाखवलेलं आहे. परमात्मा रूप जिथे शंख चक्र गदा कमळ हातामध्ये आहे. आणि मग भगवंतांनी अर्जुनाला जेव्हा भगवंतांचं भगवान रूप हे दाखवलेलं आहे तेव्हा ती शांत होते. भगवंतांनी सांगितलं अर्जुनाचं मन शांत झालेलं आहे. कारण भगवंत हा अर्जुन हा दैवी आहे आणि तो भगवंतांच्या भगवान रूपाशीच संलग्न झालेला आहे, जोडला गेलेला आहे. आणि म्हणूनच तो कुठेतरी त्याच्या मनाला धीर आलेला आहे. आणि असं हे जे भगवंतांचं रूप आहे हे फक्त भक्तच बघू शकतो, जो भक्तीच्या भावनेने फुललेला आहे, भक्तीच्या भावनेने पूर्णपणे रुजलेली आहे त्याच्यामध्ये ती भावना. आणि अशा या भक्तालाच भगवंत हे भगवान रूप अतिशय मोहक असं भगवंतांचं श्यामसुंदर रूप दाखवत आहे. आणि म्हणून पुढे जाऊन भगवंत या भक्ती योगाबद्दलच पूर्ण बोलतायत की भक्ती योग म्हणजे प्रत्यक्ष भक्तीचा हा जो योग आहे, प्रत्यक्ष भक्तीची ही अवीट गोडी जाणण्यासाठी कशा प्रकारे भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलाय. मग आपल्याला सुद्धा भगवंत ऑप्शन्स देत आहेत की तू हे करू शकत नाही. भगवंतांनी स्वीकारण्यासाठी कुठल्या अटी नाही ठेवल्या, पण भगवंतांना एक कृतज्ञता म्हणून. आणि म्हणूनच ती कृतज्ञता कुठल्या स्वरूपामध्ये की भगवंत म्हणतायत की तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर केंद्रित कर. तेही जमत नसेल तर तू माझ्यासाठी कर्म, तेही जमत नसेल तर तू जी काही फळं आहेत त्याची ती मला अर्पण कर, तेही जमत नसेल तर ज्ञानाचं अनुशीलन कर. आणि असे हे ऑप्शन्स भगवंतांनी दिले. आणि अशा प्रकारे भगवंत ते भक्ताशी जोडले गेलेले आहेत आणि या भक्त भगवंतांना नेहमीच विशेष आहे. अशा या भक्तीच्या मार्गावरती आपण भक्ती योगाचा हा शेवटचा टप्पा म्हणजेच 12वा अध्याय भक्ती योगाला सुरू करणार आहोत. म्हणजे श्रीकृष्णाची प्रेममयी सेवा. कारण कसं आहे की सेवा आणि चॅन्टिंग नामस्मरण येतात ना, आपण भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला पूर्णपणे रुजवून ठेवू शकतो, पूर्णपणे आपण त्याच्यामध्ये झोकून देऊ शकतो भक्तीमध्ये. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते
ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमः. हरे कृष्णा. कोणाला वाचायचं आहे? हरे कृष्ण. मी वाचू का? वाचा वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाने पृच्छा केली की जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात, त्यापैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? हरे कृष्ण. हरे कृष्ण. ही साकार आणि निराकार रूपावरती आहे येस, का? अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. इनोव्हेशन नेस माताजी, स्वाती माताजी आहेत का आपल्या बरोबर? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कशा आहात माताजी? तुमचं हा नाव? ठीक. खूप छान वाटलं तुम्ही आलायत. मीनल माताजी, पुष्पलता माताजी या आपल्या खूप जुन्या भक्त आहेत आणि माझ्या या बऱ्याच आधीच्या बॅचला 18 दिवसांच्या वर्गात होत्या, त्यानंतर दुसऱ्याही वर्गात यायच्या माताजी. तर माताजी आता पुन्हा आपल्या बरोबर जॉईन झालेल्या आहेत. त्यांचा हा अभ्यासही त्या पुढे सुरू ठेवतायत, त्यांचा ध्यानावरती आणि असाही अभ्यास चालू आहे. तर खूप छान माताजी, स्वागत आहे तुमचं वर्गामध्ये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे अर्जुनाने कृष्ण. भगवंतांना पृच्छा केलेली आहे की जे तुमच्या भक्तीमध्ये, मग अर्जुनाचे प्रश्न संपत नाही आणि ज्ञानाचा हा प्रवाह संपणारच नाही. प्रत्येक प्रत्येक वेळी अर्जुनाच्या मनात शंका आहे, कारण ती शंका आपल्या मनातली रिप्रेझेंट करतोय अर्जुन, प्रतिनिधित्व करतोय आपलं. ही मनातली शंका आपल्या मनात निश्चित असेल की मग मग भगवंत म्हणतायत की योग्य रीतीने भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात, जे निर्विशेषवादी आहेत, मग जे भगवान रूपाशी साकार आहेत आणि जे ब्रह्म रूपाशी साकार आहेत, मग अशा प्रकारे जे निर्विशेष ब्रह्माची उपासना करतायत यापैकी कोण जास्त श्रेष्ठ आहे आणि कुणाला परिपूर्ण मानता येते? तर भगवंत याच्यावरती निश्चित खूप सुंदर उत्तर भगवंतांनी दिलंय. तर अशा प्रकारे भगवंतांना पृच्छा करताना इथे म्हणतायत की या अध्यायामध्ये आपल्याला आढळतंय की परमसत्याच्या साक्षात्कारासाठी असणाऱ्या निरनिराळ्या योग पद्धतींमध्ये भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ आहे. कारण आपण बघितलं, भक्तीचा योग हा हा त्या शिडीप्रमाणे नाहीये, तर तो त्या लिफ्ट प्रमाणे आहे. कारण आपण जेव्हा टप्प्याटप्प्याने जातो तेव्हा ज्ञानयोग, अष्टांग योग, मग कर्मयोग, असे वेगवेगळ्या योगांच्या टप्प्यातून आपण जातो आहोत आणि त्या पायऱ्या पायऱ्यांनी ध्यान योगातनं पण तिथे कुठेतरी द्वापार योगात सुद्धा अर्जुनाने भगवंतांना सांगितलंय की मी एक वेळ वाऱ्याला पकडू शकेन पण मी या मनाला पकडू शकत नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे या मनाला मार्गदर्शन करून आणि या मनाला अशा प्रकारे निश्चित योग्य मार्गावरती ठेवण्यासाठी या भक्तियोगाचा जो टप्पा आहे तो भगवंतांशी जोडलं जाणं आणि भक्तीतून जोडलं जाणं, आणि ही भक्तीचा टप्पा हा निश्चितच सगळ्यात सोपा आणि सगळ्यात फास्ट असा तो मार्ग आहे आणि म्हणून तो सर्वश्रेष्ठ म्हणलेला आहे. जर मनुष्याला भगवंतांच्या सहवासाची इच्छा असेल तर त्याने भक्ती योगाचं पालन करणं निश्चितच आवश्यक आहे. कारण भगवंतांशी संलग्न होणं, हो, जोडणं म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं, की भक्तियोगाच्या माध्यमातून भगवंतांशी जोडलं जाणं हे निश्चितच आहे. पण तरीही असे काही लोक आहेत बघा, जे श्रीकृष्णांच्या साकार रूपावर अनुरक्त नाही. कृष्ण रूपापासून ते इतक्या दृढपणे अनासक्त झालेले असतात की भगवद्गीतेवर भाष्य करतानाही ते लोकांना श्रीकृष्णांपासून दूर नेण्याचा आणि त्या लोकांचा भक्तिभाव निर्विशेष ब्रह्मज्योतीवर केंद्रित करवण्याचा प्रयत्न करतात. अव्यक्त आणि इंद्रियातीत परमसत्याच्या निर्विशेष रूपावरील ध्यानास ते प्राधान्य देतात. अव्यक्त आणि इंद्रियातीत म्हणजे का, की आपल्या कबूल आहे, बरेच जण मग त्या परमात्म्याला जाणत असतात. मग आपण ज्या शंकराचार्यांचं उदाहरण देतो की त्यांनी गोविंद मादी पुरुषम तमहम भजामी, त्यांनी भगवंतांना पूर्ण सर्वश्रेष्ठ मानलेलं आहे. पण तिथे कुठेतरी तो निर्विशेष म्हणजे त्या साकार रूपाला नाही तर त्या निराकार रूपाला कुठेतरी महत्व दिलेलं आहे. आणि म्हणून असे लोक मग स्वतःच्याच कॉन्कॉक्शन, स्वतःच्याच विचारांमधून चुकीच्या मार्गाने कुठेतरी ती भावना लोकांपर्यंत पोहोचवतात आणि मग त्यांना त्या निर्विशेष, मग हे असं नाहीच आहे, काही अस्तित्वच नाहीये भगवंतांचं, श्रीकृष्ण आहेत कुठे, दिसतायत का या जगामध्ये? अहो तुमची इंद्रिय तितकी सदोष आहेत ना, तुम्हाला दिसले, समोर आले श्रीकृष्ण तरी तुम्ही ओळखू शकाल का? पण तो जो भाव आहे ना तो महत्वाचा आहे. आणि म्हणूनच भगवंत हे भक्तासाठी भक्त वत्सल आहे आणि निश्चितच ते भगवंत भक्ताशी जोडले जात आहे. आणि आपण किती अशा या कथा आहेत, किती असे हे संदर्भ आहेत की भगवंत हे भक्तासाठी जोडले जात आहेत आणि भक्तासाठी कशा प्रकारे त्यांचा भगवंत भक्ताला प्रिय आहेत आणि भक्ताला भक्त भगवंताला प्रिय आहेत. अशा प्रकारे ती जी संलग्नता आहे ती निश्चितच ते बॉन्डिंग खूप वेगळं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे अशा लोकांपासून चार हात लांब राहणंच आणि अशांना दूर ठेवणं हेच निश्चित गरजेचं आहे. कारण ते इंद्रियातीत परमसत्याच्या निर्विशेष रूपावरील ध्यानास, मग कुठेतरी ध्यान, पण तिथे जर कृष्णच मिसिंग असेल तर त्या ध्यानाचा काय उपयोग हो? त्या ध्यानाला अशा प्रकारे जोडायचे की तिथे त्या समाधी रूप जेव्हा असतं पण ती एकरूपता नसते. आपण
एकरूप होऊ शकत नाही कधीच देवाशी. आपलं अस्तित्व हे निश्चितच वेगळं आहे, पण निश्चितच भगवंतांशी जोडले जातो आणि हे जास्त महत्वाचं आहे. अशा प्रकारच्या योगीजनांचे दोन प्रकार दिलेले, दोन प्रकार आहेत. आता या दोघांपैकी कोणता वर्ग अधिक परिपूर्ण आहे आणि कोणता मार्ग अधिक सुकर आहे निश्चित करण्याचा अर्जुन प्रयत्न करीत आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर तो आपल्या स्थितीचं स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करीत आहे, कारण तो श्रीकृष्णाच्या साकार रूपामध्ये अनुरक्त झालेला आहे. तो निर्विशेष ब्रह्मावर अनुरक्त नाही, कारण तो ब्रह्म, परमात्मा आणि भगवान याच्यापैकी ब्रह्मरूपावर नसून तो भगवान रूपाशी जोडला गेलेला आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला म्हणायचं आहे की अर्जुनाने विचारलेला हा प्रश्न भगवंत उत्तर कसं देणार आहे त्याला, की वस्तुतः मनुष्याला परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीची परिपूर्ण अनुभूती येऊ शकत नाही. म्हणून अर्जुनाला म्हणावयाचे आहे की अशा कालापव्ययाचा काय उपयोग आहे. 11व्या अध्यायामध्ये अर्जुनाला अनुभव आला की श्रीकृष्णांच्या साकार रूपामध्ये अनुरुक्त होणे ही सर्वोत्तम गोष्ट आहे, कारण त्यामुळे तो इतर सर्व रूपे जाणू शकत होता आणि त्याच वेळी त्याच्या श्रीकृष्णांवरील प्रेमात कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येत नव्हता. या श्लोकात अर्जुनाने कृष्णाला विचारलेल्या, श्रीकृष्णांना अर्जुनाने विचारलेल्या या प्रश्नांमुळे व्यत्यय येत नव्हता. अर्जुनाने या श्लोकात श्रीकृष्णांना विचारलेल्या प्रश्नामुळे परमसत्याच्या निराकार आणि साकार रूपातील भेद स्पष्ट होईल, की भगवंत याचंच उत्तर देणार आहेत की मग निर्विशेष म्हणजे निराकारवादी का साकारवादी हे कुठलं जास्त श्रेष्ठ आहे. एक सेकंद द्या मला, पाणी पण आणते, देईल वाजते. तर याचं उत्तर देताना भगवंत सांगतात, श्री भगवान वाच मय्यावेश मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयुपेतास ते मे युक्ततमामतः. भगवंत सांगतायत याचं उत्तर देताना. हरे कृष्ण. पुष्पलता माताजी वाचणार. अच्छा. श्री भगवान म्हणाले, जे आपले मन माझा साकार रूपावर स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात, ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांनी पुढेही सांगताना सांगितले कुठले भगवंतांना प्रिय भक्त प्रिय आहेत, ते मे युक्त तमो मतः. आणि म्हणून अशा प्रकारे भगवंत सांगता आहेत की जे भगवंतांशी एकरूप म्हणजे साकार रूपाशी जे निगडीत आहेत त्याला भगवंत निश्चितच श्रेष्ठ सांगतायत आणि ते परिपूर्ण आहे, सर्वोत्तम आहे. तर या अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर म्हणून भगवंत सांगतायत, श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की जो माझ्या साकार रूपावर आपलं मन केंद्रित करतो आणि श्रद्धा आणि भक्तिभावाने, इथेच आपण भगवंत हे भक्त वत्सल आहेत, कारण तो ती जी भाव आहे ना तो भाव महत्वाचा आहे. आणि जो श्रद्धा आणि, कारण श्रद्धा हा भक्तीचा पहिला टप्पा आहे. हो, आडात नाही तो पोऱ्यात कुठून येणार, मी कायम म्हणते. कारण श्रद्धाच नसेल तिथे मग भगवंतांच्या त्या साकार रूपाशी जोडला जाण्याचा प्रश्नच येतो. आणि म्हणून श्रद्धा व भक्तिभावाने मला जो भजतो तोच योग्यांमधील परम सिद्ध असा पुरुष होय. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की कशा प्रकारे शुद्ध भक्त निरंतर सेवेमध्ये संलग्न असतो. तो कधी जप करीत असतो, कधी कृष्ण कथेचं वाचन श्रवण करतो, कधी तो प्रसाद तयार करतो, अथवा श्रीकृष्णांसाठी काही खरेदी करण्यासाठी तो बाजारात जातो, कधी मंदिर मार्जन करतो, अथवा भोजन पात्र स्वच्छ करतो. तो जे काही करतो ते सर्व प्रित्यर्थ करतो व अशा रीतीने क्षणही वाया घालवत नाही. असं कर्म म्हणजे समाधिस्थ कर्म होय, म्हणजेच भगवंतांशी जोडलं जाणारं कर्म. कारण जे करतो आहे ते भगवंतांसाठी, सर्वम कृष्णार्पण. मग त्या कर्माच्या बंधनातही तो अडकणार नाही, कारण जे कर्म करतोय ते भगवंतांसाठी करतोय, त्यांच्या आत्म इंद्रियांवांचे तारो नाम कामचे, पण श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेमचे. आणि म्हणूनच प्रेमाच्या त्या टप्प्यापर्यंत, प्रेमाच्या भावाच्या टप्प्यापर्यंत, की भक्तिभाव, मग जो भक्तीचा टप्पा आहे तो अगदी शेवटी जी प्रेम भक्ती आहे ती मग श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती आणि मग भावभक्ती आणि प्रेमभक्ती, अशा या मार्गावरती निश्चितच पुढे मार्गक्रमण केलं जातं. ते ये त्वक्षरम निर्देशम अव्यक्तम पर्युपासते सर्वत्रम चिन्त्यञ्च कूटस्थम अचलम ध्रुवम संनियम्यम इंद्रियग्रामम सर्वत्र समबुद्धयः
ते नाप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रतः. हरे कृष्णा. स्वाती माताजी वाचणार श्लोकाचा अनुवाद वाचणार माताजी. बर. जय श्री कृष्ण. हा परंतु तिसऱ्या आणि चौथ्या श्लोक. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी अचिंत्य अविकारी स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. आणि म्हणून मग इथं कसं दिलेलं आहे की कर्म आपण जेव्हा बघितलं कर्म संन्यास योग श्रेष्ठ आहे का मग कर्मयोग श्रेष्ठ आहे, मग तिथे भगवंतांनी सांगितलंय की संन्यासापेक्षा कर्मयोग हा श्रेष्ठ आहे जो भगवंतांशी जोडला जातो. कारण संन्यास घेऊन तुम्ही फक्त ते कर्माला टाळताय. हो, अर्जुनाला कुठेतरी जाऊन जंगलामध्ये जाऊन ध्यान लावायचं होतं आणि तिथे कुठेतरी संन्यास घ्यायचा होता, पण ती कर्म टाळतोय त्याचं आपल्या कुटुंबियांपासून लांब जाऊन आणि कुठेतरी एवढं क्षत्रिय धर्माचं पालन करण्याच्या पेक्षा तिथे पळवाट काढून त्याला भ्याड म्हटलं जाईल. म्हणून भगवंतांनी त्याला सांगितलं की मग तुला शत्रू काही तुझं कौतुक करणार नाही, तुला भ्याडच म्हणणार आहे. आणि म्हणून इथं आपल्याला काय जाणायचंय की अशा प्रकारे जो फरक आपण जाणला कर्मयोग की तू ते कर्म कर, पण कसं कर, तू भगवंतांसाठी कर, निष्काम पद्धतीने. आणि म्हणून अशा प्रकारे तसंच भगवंतांनी इथे टप्प्याटप्प्याने सांगितलेलं आहे की सर्व इंद्रियांचं संयमन करून सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्व व्यापी अचिंत्य अविकारी स्थिर अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष, व तिथे कुठेतरी ते निर्विशेष ब्रह्म आहे. आणि म्हणून त्या निर्विशेष ब्रह्मावर जी कुठेतरी उपासना करतायत ते शेवटी भगवंतांशी जोडले जातात. कारण टप्पे कसं येतो ब्रह्म परमात्मा आणि भगवान. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतात जे प्रत्यक्षपणे भगवान श्रीकृष्णांची उपासना करीत नाहीत पण अप्रत्यक्षपणे परंतु इतर अप्रत्यक्ष पद्धतीने त्याच उद्दिष्टांच्या प्राप्तीकरता प्रयत्न करतात, त्यांना सुद्धा शेवटी कृष्ण प्राप्ती होते. अनेक अनेक जन्मानंतर, मग कदाचित काहींना 10 जन्म तर काही 50 काही 100 जन्मानंतर, पण निश्चितच त्या वाटेवरती ते येतात. ज्ञानी मनुष्य वासुदेव हेच सर्व काही आहे हे जाणून माझा आश्रय घेतो. अनेक जन्मांनंतर मनुष्याला जेव्हा पूर्ण ज्ञान होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांना शरण जातो. कारण ते जे ज्ञान घेणं आहे ते निश्चितच जास्त महत्वाचं आहे. कारण ज्ञानाने यू कीप एनलाइटनिंग, ज्ञानाने अनेक गोष्टींचा तुम्हाला खुलासा होतो आणि ज्ञान तुमचं बौद्धिक म्हणजे भौतिक शक्ती तर वाढवतच असते, तुमची बुद्धिमत्ता वाढतेच. बऱ्याच गोष्टींचा तुमच्या मनातल्या ज्या काही संशय प्रश्न असतात त्यांना उत्तरं मिळत जातात. आणि म्हणून मग टप्प्याटप्प्याने का होईना पण निश्चितच तो मनुष्य श्रीकृष्ण प्राप्तीच्या मार्गावरती मार्गक्रमण करीत असतो. आणि म्हणूनच याचा गर्भितार्थ असा आहे की भगवान श्रीकृष्णांना त्याने म्हणजे त्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांना शरण जाणे आवश्यक आहे. अन्यथा परिपूर्ण अनुभूती होऊ शकत नाही. भगवंतांना पूर्णपणे शरण जाण्यासाठी बऱ्याचदा खूप तप करायला लागतात. कारण कसं होतं काही जण फक्त पुण्य करण्यासाठी किंवा इंद्रियांचं संयमन करून किंवा भगवत प्राप्ती करायची म्हणून त्याची सेवा करायची, प्राणी मात्रांच्या कल्याणार्थ किंवा काही चांगल्या गोष्टी केल्या जातात, पुण्याची कर्म केली जातात. तिथे व्यक्ती वागत असते चांगली पण तिथे भगवंत मिसिंग असतात, तिथे कृष्ण मिसिंग असतात. आणि मग त्या कृष्णांना शरण जाणे हे सगळं स्वतःच्या, मग आपण जेव्हा म्हणतो सकाम कर्म, सकाम कर्म तुम्हाला स्वर्गप्राप्ती देऊ शकते पण निश्चित ती भगवंतांच्या भगवान धामाची प्राप्ती नाही देणार. आणि म्हणून तिथे कारण तुम्ही कुठेतरी तिथे अपेक्षा बाळगता, तिथे त्या कर्माच्या फळाची अपेक्षा बाळगतात. त्याच्यापासून पुढे जाऊन निष्काम पद्धतीने जेव्हा भगवंतांना शरण जाऊन ते पूर्णपणे भगवंतांच्या अस्तित्वाची अनुभूती ज्यांना होईल तेव्हाच निश्चित ते परिपूर्ण होईल. आणि त्याप्रमाणे तुम्ही शरण जाताना खूप तपस्या करायला लागते. तर अशा गोष्टींना निश्चित काही काळ जायला लागतो. थोडीशी कठीण होऊन बसते अशा लोकांसाठी की जे लगेच लगेच भगवंतांच्या त्या रूपाशी साकार रूपाशी निगडीत होऊ शकत नाही. त्यांना थोडंसं टप्प्याटप्प्याने जाताना ती परिस्थिती थोडीशी कठीण होऊन बसते. कारण ते त्यांचा त्याच्यावर विश्वास नसतो. मग स्वतःला पडताळून बघून किंवा मग बऱ्याच गोष्टींचा अनुभव घेऊन ज्ञान घेऊन ज्ञानाचं अनुशीलन भगवंत पुढे जाऊन याच अध्यायामध्ये सांगतायत की कशा प्रकारे टप्प्याटप्प्याने मग ज्ञानाचं अनुशीलन करणं हे किती महत्वाचं आहे. जसं आपण अनुसरण आणि अनुकरण, हे अनुकरण करू नका पण भगवंतांनी सांगितलं की ज्या गुरूंच्या पावलावर पाऊल ठेवून मी ज्या गुरूंनी सांगितलेले त्यांना त्यांच्या मार्गाचं
त्यांच्या स्वतःचं त्यांचं अनुशीलन करा, त्यांचं अनुसरण करा, त्यांच्या पद्धतींना अवलंबा आणि त्यांना फॉलो करा. दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहबद्भिर्वाप्यते. हरे कृष्णा. मीनल माताजी. हरे कृष्णा मीनल माताजी. पुष्पलता माताजी. हा, वाचते. हरे कृष्ण. ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कसं आहे माहितीये का, म्हणजे इथे सांगताना भगवंतांनी सांगितलंय बघा, पुढे जाऊनही आपण याचं अजून विश्लेषण करूच या, की परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपावर ते आसक्त झालेले असतात. ते ब्रह्मरूपाशी म्हणजे भगवंतांपासूनचं जे चैतन्य आहे त्याच्याशी साकार झालेले असतात. आणि मग त्यांना प्रगती करणे, कारण त्यांना मग कुठेतरी भगवंतांच्या भगवान रूपाशी जोडलं जाणं हे कठीण होऊन बसतं. कारण का कठीण होत बसतं? कारण ते शरीर रूपधारी, तू कुठेतरी शरीर आहेस आणि शरीरच आहे, तू शरीर नसून आत्मा आहेस, या गोष्टीला सुद्धा ते पटकन अवलंबू शकत नाहीस. आणि अशा देहधारी जीवांसाठी हे दुष्कर होऊन बसतं, थोडंसं कठीण होऊन बसतं. आणि म्हणून भगवंत इथे सांगताना सांगतायत बघा, योगीजन परम सत्याच्या अचिंत्य अव्यक्त निर्विशेष स्वरूपाच्या प्राप्तीचा मार्ग अनुसरतात त्यांना ज्ञानयोगी म्हटलं जातं. कारण ते ज्ञान ग्रहण करतात, पण तिथे कुठेतरी त्यांचं मन अजूनही फक्त ब्रह्मरूपावर साकार आहे, त्या फक्त भगवंतांच्या निर्विशेष रूपाशी जोडलेली आहे. आणि जे योगी पूर्णपणे कृष्ण भावना भाविक होऊन भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेले असतात त्यांना भक्ती योगी म्हटलं जातं. कारण ते फक्त ज्ञान घेत आहेत आणि त्या ब्रह्मशी जोडले जातात, की त्यांना त्याविषयी फक्त कळलेलं आहे आणि ते फक्त त्या त्या टप्प्यापर्यंत जोडले जातात. म्हणजे भक्तीच्या मार्गावरती आहेत, जे कृष्ण भावना की जे आहे ते भगवंतांचं आहे आणि जे करतो आहोत तो भगवंतांच्या संतुष्टीसाठी करतोय, हीच कृष्ण भावना जो जोपासतोय तो भक्तियोगी आहे, तो एक भक्त आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्ञानयोगी आणि भक्तियोगी यातील भेद निश्चितपणे स्पष्ट करण्यात आलेला आहे. ज्ञानयोगाचा मार्ग हा शेवटी जरी भगवंतांकडे नेणारा असला तरी थोडा कष्टप्रद आहे, हा अतिशय कष्टप्रद आहे. तर भक्तियोगाच्या मार्गात प्रत्यक्ष भगवंतांच्याच सेवेमध्ये संलग्न व्हावे लागत असल्याने देहधारी जीवासाठी हा मार्ग अत्यंत सहज, सुलभ आणि स्वाभाविकच आहे. अनादी काळापासून जीव हा देहबद्ध झालेला आहे. केवळ सिद्धांत रूपाने आपण शरीर नाही हे जाणणे जीवाला कठीण आहे. यास्तव भक्तियोगी हा श्रीकृष्णांच्या अर्च विग्रहाला आराध्य म्हणून समजतो, स्वीकारतो. आणि कारण मनामध्ये शारीरिक संकल्पना ही असतेच आणि संकल्पनेचा अशा तऱ्हेने उपयोग करता येतो. अर्थात मंदिरातील भगवंतांच्या अर्चविग्रहाची आराधना म्हणजे पुतळ्याचं पूजन नव्हे. वैदिक प्रमाणानुसार पूजन हे सगुण किंवा अथवा निर्गुण असू शकते. मंदिरातील अर्चविग्रहाचे पूजन हे देखील सगुण होय, कारण भगवंत भौतिक तत्वांद्वारे प्रकट झालेले असतात. पण पाषाण काष्ट रंगाद्वारे भगवंतांचे अर्चविग्रह प्रकट झाले असले तरी अर्चविग्रह हे प्राकृत नसतात, भगवंतांचं परिपूर्णत्व असतं. इथे कुठेतरी शिक्कामोर्तब केलेले अर्च विग्रह त्याला का म्हणतात? कारण प्राण प्रतिष्ठा झालेली असते. जसं पोस्टाच्या पेटीचं तुम्हाला 18 दिवसांच्या अध्यायाच्या वेळी उदाहरण दिलं, जर एखादी खेळण्याची पोस्टाची पेटी असेल आणि त्याच्यात पत्र टाकलं तर ते तुमच्या डेस्टिनेशनला जाईल का हो? जाईल तुमच्या गावाला? जाईल का हो माताजी? कोणाचं? माताजी जाईल ते? मला विचारतात. खेळण्यातल्या पोस्टाच्या पेटीतनं जाईल का ते? जाईल ना. कसं काय जाईल? खेळण्याची पेटी आहे आणि तुम्ही सांगितलं हे पत्र तुमचं खेळण्याच्या तुमच्या गावात. पेटीतून जाणार नाही. हा, खेळण्याच्या पेटीतून जाणार नाही. एक्झॅक्टली. पण हेच तुम्ही जेव्हा ते रस्त्यावरती लाल रंगाची जी शिक्कामोर्तब केलेली सरकारी पेटी जी असते आणि त्याच्यात तुम्ही टाकलं तर नक्की तो पोस्टमन त्या बरोबर, त्या ठिकाणापर्यंत घेऊन जागेवर जातो. पोहोचले. आणि हीच कारण ती शिक्कामोर्तब ती काय असते? ऑथोराइज्ड असते ती काहीतरी. आणि तशाच प्रकारे भगवंतांचा हा अर्च विग्रह जो आहे तो प्राणप्रतिष्ठा म्हणजे त्याला जेव्हा आवाहन करून जेव्हा आपण ती प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा सप्त नद्यांचा आणि सगळा अभिषेक करून आणि सगळ्या मंत्रांना बोलून आपण त्याला आवाहन करीत असतो आणि प्रत्यक्ष भगवंत तिथे येत असतात आणि प्रत्यक्ष भगवंतांचं तिथे सान्निध्य असतं आणि म्हणून त्याला अर्च विग्रह म्हटलं जातं. याची प्रचिती आपण खूप खूप आत्ता सामान्य आणि बिगिनर्स आहोत. आपल्याला याची प्रचिती म्हणजे आपल्याला डोळ्यातनं पाणी येणं आणि हे सगळं आहे. पण नामनिष्ठ प्रभूजी म्हणतात, अरे
छोडो ऐसा कुछ नहीं रहता है, म्हणजे ते आपल्या मनातल्या भावना असतात. आपण जोडले जात असतो, पण निश्चित तिथेही कुठेतरी पण ती शुद्ध रूपाची जी भावना आहे ना, एक मिनिट हा. ती जी शुद्ध तत्व म्हणजे जे शुद्ध सात्विक आणि ते शुद्ध भक्त आहेत भगवंतांचे, ते निश्चित भगवंतांशी पूर्णपणे जोडलेले असतात. आणि ते निश्चित ज्या प्रभुपादांना आपण बघतो की शुद्ध भगवंताचे भक्त आहेत, की ज्यांनी या इस्कॉनची स्थापना केली. आणि हे अर्च विग्रह बघा तुम्ही, प्रत्येक इस्कॉनमध्ये जे प्राण प्रतिष्ठा केली जाते प्रत्येक इनॉग्रेशन करून, की भगवंतांची प्राणप्रतिष्ठा, गौरनिताईंच्या अर्च विग्रहांची, हे जे सगळे अर्च विग्रह असतात यांची प्राणप्रतिष्ठा करून त्यांचे प्रोटोकॉल, त्यांची पूजा सुद्धा, त्यांना जे भोग दाखवले जातात त्याची सुद्धा एक ठराविक पद्धतीने पूजा केली जाते. आणि म्हणून अशा प्रकारे, कारण ते ऑथोराइज्ड, म्हणजे अशा प्रकारे हे प्रत्यक्ष भगवंतांचं सान्निध्य आपण तिथे अस्तित्व जाणवू शकतो. अशा भगवंतांना आपण शरण जात असतो आणि भगवंतांशी जोडले जात असतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे इथे दिलेलं आहे रस्त्यावरच्या टपाल पेट्या, आणि याचं उदाहरण जे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तर असे काही संदर्भ इथे आपल्याला दिसतात आणि या संदर्भांनाच इथे दिलेला आहे. आणि म्हणून आपल्याला प्रत्येक जीवासाठी कृष्ण भावना भक्तिपूर्ण सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न होणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. जर मनुष्याने या भक्ती योगाकडे दुर्लक्ष केलं तर तो नास्तिकतेकडे वळण्याची शक्यता असते. अशा रीतीने या श्लोकामध्ये सांगण्यात आल्याप्रमाणे, सांगितल्याप्रमाणे इंद्रियातीत अचिंत्य अशा अव्यक्तावर ध्यान करण्यास विशेषतः या कलियुगात कधीही प्रोत्साहन देऊ नये. भगवान श्रीकृष्णांनी या मार्गाची शिफारस केलेली नाही. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा सांगितलंय, जे माझ्या साकार रूपाशी जोडलेले आहे ते सर्वश्रेष्ठ आणि ते परिपूर्ण रूप असं आहे. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात भवामी न चिरात् पार्थ मय्या वेशीत चेतसाम. हरे कृष्णा. मीनल माताजी म्यूट आहेत ना? हरे हरे कृष्ण. कृष्ण. हा, वाचू शकता माताजी. हरे कृष्ण. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. माताजी तुम्ही कुठला श्लोक वाचलात? चुकीचं वाचलं का? चुकीचं 6 आणि वाचलं. 7. 6 आणि 7 सॉरी सॉरी सॉरी, नो प्रॉब्लेम. मी आधीचा वाचला गेला तुम्ही त्याच्या. आधीचे वाचले गेले, हरकत हं. नाही. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत की पूर्वी सांगितल्याप्रमाणे केवळ भक्तीद्वारेच भगवंतांना जाणणं शक्य आहे. म्हणून मनुष्याने अनन्य भक्ती केली पाहिजे. श्रीकृष्णांची प्राप्ती करण्याकरता त्याने आपले मन पूर्णपणे श्रीकृष्णांच्या स्थायी स्थायी स्थित केले पाहिजे. मन्मना भव मद्भक्तो मद्या जिम्मा नमस्ते मामे वैश्यसी कौंतेय मात्मानम, नाही, मामे वैश्यसी. एक मिनिट हा, माझा एक शब्द थोडासा चुकायला नको. 9व्या अध्यायातला श्लोक आहे आपला शेवटचा, 9.34. छान श्लोक आहे तो. तो माझ्या स्मरणात गेला तो. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसी युक्तैव मात्मानं मत्पराण. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत मन आणि बुद्धी, जसं भगवंतांनी सांगितलेले की अशा प्रकारे तुझी मन आणि बुद्धी ही भगवंतांच्या स्थायी स्थित केली पाहिजे. मनुष्याने केवळ श्रीकृष्णांप्रित्यर्थ कर्म केलं पाहिजे. तो कोणत्या प्रकारचं कर्म करीत आहे हे महत्वपूर्ण नाही, तर ते कर्म केवळ श्रीकृष्णांप्रित्यर्थ करणे हे महत्वाचे आहे. हा भक्तीचा आदर्श आहे. भक्ताला भगवंतांना संतुष्ट करण्या वाचून इतर काहीही प्राप्त करण्याची इच्छा नसते. म्हणजे मी सांगितलं की इंद्रिय कोणाचीच स्वतःची नाही. स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता करता येते, काम आहे, ती वासना आहे. पण जेव्हा इंद्रिय कोणाची, तर श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम.
आणि या भक्ताला भगवंतांसाठीच सेवा करण्यामध्ये जो आनंद मिळतो तो कशातही नसतो. श्रीकृष्णांना संतुष्ट करणे हेच त्याच्या जीवनाचे ध्येय असते. आणि त्याप्रमाणे कुरुक्षेत्राच्या युद्धात अर्जुनाने सर्व काही त्याग केले, त्याप्रमाणे श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरता भक्त कशाचाही त्याग करू शकतो. ही पद्धती अत्यंत सुगम आहे. मनुष्य आपल्या व्यवसायामध्ये पूर्णपणे लक्ष देऊ शकतो आणि त्याच वेळी हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या मंत्राचा जपही करू शकतो. भगवंत सांगत नाही तो की तुम्ही 4-5 तास मंदिरात जाऊन बसा आणि तिथेच नामस्मरण करा. तुम्ही तुमची बायका स्वयंपाक करताना किंवा कुठलीही गोष्ट तुम्ही काही करता आहात, पण नामस्मरण, भगवंतांचं नामस्मरण केलं हे निश्चितच कुठल्याही क्षणी शक्य आहे, हे तुम्ही ठरवाल तेव्हा. आणि अशा दिव्य कीर्तनाने भक्त भगवंतांकडे आकृष्ट होत असतो. असे काही संदर्भ दिलेले आहेत भक्तांसाठी. तर या आत्मसाक्षात्काराच्या इतर सर्व मार्गांचा मनुष्याने त्याग केला पाहिजे आणि केवळ कृष्ण भावना भावित भक्तियोगाचे आचरण केले पाहिजे. की कसं आहे की इतर सर्व मार्गांचा म्हणजे कशा प्रकारे, तर कृष्ण भावना भावित आत्मसाक्षात्कार करण्यासाठी की मी शरीर नाही आत्मा आहे, हे भगवंतांनी दिलेलं गुह्य ज्ञान आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलेलं आहे की याच्या व्यतिरिक्त की कृष्ण इंद्रियांचे तारो नाम प्रेम, आणि म्हणून श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ मला कर्म करायचं एवढंच त्या मनाचं ध्येय असलं पाहिजे. जे काही करतोय, मग जे दिवसभरामध्ये कर्म करणार आहे ते निश्चित मी माझं केलंय, मी हे बनवलंय, माझं हे प्रोजेक्ट आहे, माझं हे केलेलं आहे, तर तिथे कृष्ण भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच त्यामुळे याला जीवनाच्या परमोच्च संसिद्धीची प्राप्ती होईल. त्याने गतजीवनातील पापकर्मांचा विचार करण्याचीही आवश्यकता नाही, कारण भगवंत स्वतः त्याची पूर्ण जबाबदारी घेतात. म्हणून स्वतःहून आध्यात्मिक साक्षात्काराकडे स्वतःचा उद्धार करण्याचा निष्फळ प्रयत्न करू नये. मी देव आहे आणि मी स्वतःच सगळं सांभाळू शकतो, ती कृतज्ञता तर राहिली बाजूलाच, पण स्वतःलाच कुठेतरी इतकं दिव्य आणि इतकं काहीतरी समजायचं की मग मी, भगवंताने 11व्या अध्यायात सांगितलं की कुठेतरी तो तो जो भाव आहे तो भाव मोडणं महत्वाचा आहे. कुठेतरी तो अहंकारी भाव आहे, खोटा अहंकार जपला जातो. प्रत्येकाने सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेतला पाहिजे, यामध्ये जीवनाची परम सिद्धी आहे. मय्येव मनाधस्व मयी बुद्धी निवेद. हरे कृष्ण. काही प्रश्न आहे का? नाही, मनात एक शंका आली, म्हणजे येस. यज्ञ वगैरे जे लोक करतात त्याचा हा, काही हे नाही, म्हणजे काय आपण आत्मसाक्षात्कार यज्ञ वगैरे जे हे करतात त्याच्याकरता, तर त्याचा काही उपयोग नाही. त्याचा उपयोग म्हणजे माताजी ते सकाम कर्म झालं, आपण जे सकाम बघितलं ना कर्म आधीच्या. झालं. हा, हं. कारण तुम्ही तो यज्ञ या का करताय, तुमच्या संतुष्टी सकाम करता, कर्म, तुमच्या इंद्रिय सकाम संतुष्टी. कर्म. हा. एक्झॅक्ट. तिथे कृष्ण भावना मिसिंग आहे. आणि हा. म्हणून तिथे सकाम कर्म आहे, ते रजोगुणी लोक आहेत ते सकाम कर्म करतायत. मग तुम्हाला पुण्य करताय, तुम्ही चांगलं कर्म म्हणजे करताय, मग तुम्हाला काय मिळेल? स्वर्ग इतर प्राप्ती मिळेल. मार्गांचा म्हणजे तो येतात का मार्ग हा, मग बाकीचे? तुम्हाला तुम्हाला पुढे तुम्हाला निश्चितच या जन्मानंतर तुम्हाला ती स्वर्गप्राप्ती किंवा वरच्या लोकांमध्ये जन्म मिळेल. पण पुन्हा तिथे पुण्यक्षीण झालं की पुन्हा मृत्यू क्षीणे लोकामध्ये. पुण्य झालं की परत मृत्यू लोकात यावं लागेल. एक्झॅक्ट, एक्झॅक्ट. म्हणजे इतर मार्ग म्हणले त्याच्याकरता विचारलं मी हा बरोबर, प्रश्न. बरोबर, बरोबर, बरोबर. त्यामुळे ते हेच महत्वाचं आहे की तू काय केलं पाहिजेस. आणि म्हणूनच हम्म. भगवंत सांगतायत की या इतर मार्गांमध्ये संलग्न न होता तू या गोष्टींचा केलास तर जन्म हम्म. मृत्यू जरा व्याधी म्हणजे या संसार सागरातून फक्त भगवंतानी हात दिलेला आहे, फक्त आपल्याला दिसत नाही येतो. कारण आपण आणि आपल्या तिथे आपण स्वतः त्या पूर्ण देहरूपी. जबाबदारी घेत आहेत. हा, आणि म्हणूनच आपण आपली, जसं म्हटलंय ना की त्या कठोपनिषदामध्ये 2 पक्षी आहेत, कुठले, आत्मा आणि परमात्मा. हम्म. शरीररूपी झाडावर बसले, तो आत्मा इतका स्वतःमध्ये गुंतलेला आहे की त्याला परमात्म्याकडे लक्षच नाहीये. परमात्मा ऑब्झर्व करतोय सगळं, पण तो हम्म. कर्मामध्ये इतका गुरफटलेला आहे, मग जी कर्म करतोय त्याच्यावरही त्याचा कंट्रोल आहे. आणि म्हणून सात्विक, राजसिक आणि तामसिक, मग त्या रजो आणि तामसिक गुणामध्ये तुम्हाला भरपूर या की कुठेतरी फक्त काहीतरी मिळवण्याची, काहीतरी पाहिजे असण्याचीच ती भावना आहे. मग तिथे तो हम्म. कृष्णपणा मिसिंग आहे. मग तिथे कुठेतरी हम्म. फक्त ते भोगच परत भोगायला लागतात. कामना आहे तिथे काहीतरी. एक्झॅक्टली. तिथे पुन्हा काहीतरी अपेक्षा आहे ना. येत आहे लक्षात? हो, आलं. हो. हरे कृष्ण. पुढे जाऊ आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे स्वतःहून आध्यात्मिक साक्षात्काराकडे स्वतःचा उद्धार करण्याचा निष्फळ प्रयत्न करू नये. प्रत्येकाने सर्व शक्तिमान भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेतला पाहिजे. यामध्येच जीवनाची परमसिद्धी आहे. कारण तो हात दिलेला आहे मृत्यू सागरातून पूर्ण हम्म. या गटांगळ्या खात राहायचंय का मग भगवंतांचा आधार घेऊन. म्हणून भगवंत सगळ्याचा आधार आहे. भगवंतांनी 9व्या अध्यायातही सांगितलं
त्या माळेच्या मळ्यांप्रमाणे 7व्या अध्यायातही सांगितलं की भगवंत आश्रय देणारे आहेत, पण मग कुठेतरी फक्त मला, माझं, मी याच्यातच राहिलं तर तिथे कुठेच ती गणना केली जाणार. आणि म्हणून हम्म. ते भगवंतांचं अस्तित्व मान्य करून कशा प्रकारे भगवंत हे सगळ्यांना आश्रय देणार आहेत, सपोर्ट करणारे आहेत. कारण ते त्या माळेतील दोऱ्याप्रमाणे, जे माळेतील मणी जर थोडासा दोरा त्याचा सपोर्ट नसेल तर ते असे इकडे तिकडे विखुरतात. हो, हे हम्म. जास्त महत्वाचं. मय्ये मन अधस्त्व मयि बुद्धिं निवशिष्यसि मय्येव आता ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण. स्वाती माताजी वाचणार. हरे कृष्ण. माझ्यावर, पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठायी युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. खूप छान तात्पर्य आहे याचं. पण भगवंत आता ऑप्शन्स देता येतो. मग भगवंतानी सांगितलं की तू अनन्य भक्ती कर, की मग मनमना भव मद्भक्तो, की तू तुझं मन बुद्धी एकाग्र करण्याचा प्रयत्न कर. मग इथे भगवंत आता सांगतायत की भगवंतानी स्वीकार केलेला आहे की भक्ताचा स्वीकार तर भगवंतांना विशेष आहे. पण जे काही या टप्प्यांवरनं पण आणि जे काही भगवंत ऑप्शन सांगतायत, ही करणाऱ्या व्यक्ती सुद्धा भगवंतांशी संलग्न होऊ शकतात, भगवंतांना प्राप्त करू शकतात. पण निश्चित ते टप्प्याटप्प्याने आहे. आणि म्हणूनच त्याच सगळ्या ऑप्शन्सला भगवंत सांगतायत की जो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न असतो त्याचा भगवंतांशी साक्षात संबंध असतो. आणि म्हणून आरंभापासून तो दिव्यावस्थेपर्यंत स्थित असतो, यात मुळीच शंका नाही. तो बॅलन्स्ड असतो, कारण तो स्टेबल असतो. भक्त हा सांसारिक स्तरावर राहत नाही, तो श्रीकृष्णांच्या ठायी वासतो. भगवंत आणि पवित्र हरिनाम हे अभिन्न आहेत. म्हणून जेव्हा भक्त हरे कृष्ण जप करत असतो तेव्हा श्रीकृष्ण आणि त्यांची अंतरंगा शक्ती भक्ताच्या जिभेवर नृत्य करीत असतात. काय सुंदर वर्णन केलंय बघा. हे अक्षरशः म्हणजे जो जो भगवंतांचं नाव आणि भगवंत हे वेगळे नाहीत. आणि म्हणून ज्या अनन्य भक्तीने आणि भावाने जो जो कीर्तन आणि ते नामस्मरण करीत असतो, जणू काही तिथे भगवंत नृत्य करीत असतात त्याच्या जिभेवर. अशा प्रकारे श्रीकृष्ण हे तिथे नृत्य करीत असतात, असा तिथे भाव निर्माण होतो. जेव्हा तो श्रीकृष्णांना भोग अर्पण करतो तेव्हा श्रीकृष्ण प्रत्यक्ष ते खाद्यपदार्थ ग्रहण करतात आणि हा कृष्ण प्रसाद खाऊन भक्त कृष्णमय होतो. जो मनुष्य अशा सेवेमध्ये संलग्न होत नाही, तो हे कसे घडते या संबंधी भगवद्गीतेत आणि वेदांमध्ये जरी निवेदन केलेले असले तरी तो जाणू शकत नाही. कारण तिथे कुठेतरी त्या अस्तित्वावरच भगवंतांच्या शंका आहे, भगवंतांचं अस्तित्वच मान्य नाही. मग पुढच्या गोष्टी जाणणं हे निश्चितच दुष्कर होऊन बसतं. सॉरी. अथ चित्तं समाधातुं न शक्नोसि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. हरे कृष्ण. पुष्पलता माताजी. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठायी स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत इथे आता वेगवेगळे कशा पद्धतीने तू भगवंतांना शरण जाऊ शकशील. जर तू तुझं मन आणि बुद्धी एकाग्र करू शकत नाही तर भगवंत सांगतायत तू या नियामक तत्वांचं पालन कर. म्हणजे काय? सकाळी लवकर उठा, मंगल आरती करा, भगवंतांना भोग अर्पण करा, तुलसी आरती, गुरुपूजा, या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप जो काही प्रोटोकॉल कल्चर इस्कॉनमध्ये फॉलो केला जातो त्या प्रकारे सगळ्या पूजा, त्या नियमांचं पालन कर. निश्चितच तू माझी प्राप्ती करू शकतील. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत की भक्ती योगाच्या नियामक विधिविधानांचं पालन करण्यासाठी मनुष्याने निष्णात आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली विशिष्ट नियमांचं पालन केलं पाहिजे. कारण तिथे कुठेतरी मग भगवंतांना जोडणारी व्यक्ती कोण आहे? तर उत्तम आध्यात्मिक गुरु, ज्यांनी यांना दृष्टांत मिळालेला असते, याची प्रचिती ज्यांनी घेतलेली असते, निश्चितच ते या मार्गावरती आपली मदत करू शकतात. आणि म्हणून उदाहरणार्थ प्रातःकाळी लवकर उठून स्नान करणे, अर्चविग्रहाला फुले वेचून अर्पण करणे, अर्चविग्रहासाठी भोग तयार करणे, प्रसाद ग्रहण करणे इत्यादी याप्रमाणे मनुष्याने पाळावयाचे अनेक विधी नियम असतात. आणि त्याने शुद्ध भक्ताकडून भगवद्गीता आणि श्रीमद भागवताचं सतत श्रवण केलं पाहिजे. अशा अभ्यासामुळे कोणताही मनुष्य भगवत प्रेमाच्या अवस्थेपर्यंत उन्नत होऊ शकतो आणि नंतर निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करण्यात तो अग्रेसर असतो. अशा प्रकारे आपल्याला जाणायचं आहे की भगवंतांनी हा जो ऑप्शन दिला आहे की कशा प्रकारे तू भगवंतांना प्राप्त करू शकतोस. तुला जर तुझं मन आणि बुद्धी एकाग्र करता येत नसेल तर या नियामक तत्वांचं पालन करून कुठेतरी भगवंतांसाठी
कर्म करण्याचा प्रयत्न कर. सॉरी. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् भीम वाप्स्यसि. हरे कृष्णा. मीनल माताजी. हरे कृष्ण. जर तू भक्तियोगाच्या विधी विधानांचे पालन करण्यात असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरिता सर्व कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून भगवंत आता पुढचं ऑप्शन देत आहेत काय, की जर तू तुझं मन आणि बुद्धी एकाग्र करू शकत नसेल म्हणजे ती अनन्य भक्ती झाली. त्याच्यानंतर साधना भक्ती, की तू माझ्यासाठी त्या नियामक तत्वांचं, की सकाळी लवकर उठ, नामस्मरण कर, मग मंगल आरती अटेंड करा, गुरुपूजा अटेंड करा, तुलसी आरती अटेंड करा, भगवंतांच्या अर्चविग्रहाची पूजा करा, त्याला नैवेद्य दाखवा, ह्या सगळ्या नियामक तत्वांचं पालन. कारण तेही तुला जमत नसेल तर तू केवळ माझ्याकरिता कर्म कर. मग जे काही करशील ते माझ्याकरिता कर, भगवंतांच्या संतुष्टाप्रित्यर्थ कर, हे भगवंत सांगतायत. आणि म्हणून भगवंत इथे कशा प्रकारे ऑप्शन्स देत आहेत, की भगवंत सांगतायत कृष्ण भावनेच्या प्रचारामध्ये संलग्न झालेले अनेक भक्त आहेत आणि त्यांना मदतीची गरज असते. म्हणून जर भक्ती योगाच्या विधिविधानांचा अभ्यास करून मनुष्य करू शकत नसेल तर तो अशा प्रचार कार्याला सहाय्य करू शकतो, जे इस्कॉनमध्ये बुक डिस्ट्रीब्युशन केलं जातं, ज्या कृष्ण भावनेचा प्रसार केला जातो, त्याच्यामध्ये तुम्ही सहाय्य करू शकतात. म्हणून जर भक्ती योगाच्या विधिविधानांचा अभ्यास करून मनुष्य करू शकत नसेल तर तो अशा प्रचार कार्याला सहाय्य करू शकतो. कोणत्याही कार्यासाठी भूमी, भांडवल, संघटना, परिश्रमांची आवश्यकता असते. ज्याप्रमाणे उद्योगधंद्यामध्ये मनुष्याला राहण्याकरता जागा, गुंतवणुकीसाठी भांडवल, परिश्रम विस्तार करण्यासाठी संघटना आणि परिश्रमाची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे या गोष्टींची कृष्ण सेवेमध्येही आवश्यकता असते. प्रमुख भेद म्हणजे काय, सांसारिक कर्म हे इंद्रिय तृप्ती करता केली जातात, तिथे भगवंतांच्या संतुष्टाप्रित्यर्थ या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणून असं कर्म म्हणजे आध्यात्मिक कर्म होय. जर मनुष्याकडे पुरेसे धन असेल तर कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी मंदिर किंवा कार्यालयाचे बांधकाम करण्यासाठी तो आर्थिक सहाय्य करू शकतो किंवा ग्रंथ प्रकाशनात तो सहयोग करू शकतो. असे कार्य करण्यासाठी विविध कार्यक्षेत्रे आहेत आणि एखाद्याने यामध्ये आस्था ठेवावी. मनुष्य आपल्या कर्मफलांचा त्याग करू शकत नसेल तर कृष्ण भावनेच्या प्रचारार्थ तो आपल्या कर्मफलांचा भाग अर्पण करू शकतो. कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी स्वेच्छेने केलेल्या या सेवेमुळे मनुष्याला भगवत प्रेमाच्या उच्चतर अवस्थेत उन्नत होता येते आणि या अवस्थेची प्राप्ती झाल्यावर तो परिपूर्ण होतो. येत आहे लक्षात, की मनुष्य आपल्या कर्मफलांचा त्याग करू शकत नसेल आणि म्हणूनच मग कुठेतरी त्या कर्माची फळं भोगायची आहेत, कर्माची फळं उपभोगायची आहेत, मग ती कर्माची फळं कुठेतरी ते भोगही भोगायला लावत असतात. आणि म्हणून प्रत्येकाच्या कर्मफळ म्हणून कर्म इतकं चांगलं केलं पाहिजे की त्याची फळं मग कुठेही वंचित राहत नाही मनुष्य त्याच्यापासून, पण ती काळजीपूर्वक करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि या अशा प्रकारे तू आपल्या कर्मफलांचा भाग अर्पण करतो. कृष्ण भावनेत प्रचारासाठी स्वेच्छेने केलेल्या या सेवेमुळे मनुष्याला भगवत प्रेमाच्या उच्चतर अवस्थेवर उन्नती करता येते. तर पुढे जाऊया आपण. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यथात्मवान्. हरे कृष्णा. पुष्पलता माताजी. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणतायत ना, तुला मन बुद्धी एकाग्र करतायत, माझ्यासाठी कर्म करतायत असेल तर मग तुला भगवंतांच्या भावनेमध्ये पूर्णपणे युक्त हो. पण ह्या सगळ्या गोष्टी जर मन आणि बुद्धी एकाग्र करू शकत नसेल, नियामक तत्वांचं पालन नसेल, या सर्व गोष्टी कुठल्या शक्य नसतील तर त्या कर्मफळांचा तू त्याग कर, की ज्या कर्मापासून तुला फळं मिळणार आहेत त्याचा उपभोग घेण्याऐवजी निश्चितच त्याच्यावर काम कर आणि त्याचा त्याग करून अशा प्रकारे आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. की मी शरीर नाही, आत्मा आहे. काय करायचंय शरीराला, देहदारी शरीराला हे हवंय ते आहे, किती बघतोय 50 प्रकारच्या यशा गोष्टी, त्या गोष्टी कपाटचं भरलेलं असतं. आणि म्हणूनच आपण इथे म्हणतो आहोत की अशा प्रकारे आत्मस्थित होण्याचा प्रयत्न करा, हे सांगितलेलं आहे.
जर मनुष्याने श्रेष्ठ सत्कार्य करण्याकरता त्याग करण्याचा निश्चय केला तर मग कृष्ण कर्म हेच सर्वश्रेष्ठ सत्कर्म असल्याने जरी त्याला माहीत नसले तो कर्मफल त्यागी रूपी यज्ञांमुळे श्रीकृष्ण हेच परम कारण असल्याचे क्रमशः जाणू शकतो. जिथे भगवंतांनी या यज्ञ यागांमधून भगवंतांची स्तुती केलेली आहे आणि निश्चितच हे जाणता येऊ शकतं. भगवद्गीतेत 18:46 मध्ये आपल्याला आढळते की यतः प्रवृत्तीर्भूताना, जर मनुष्याने श्रेष्ठ सत्कार्य करता त्याग करण्याचा निश्चय केला तर मग कृष्ण जन्म हेच सर्वश्रेष्ठ कर्म सत्कर्म असल्याचे जरी त्याला माहीत नसले तरी तो कर्मफल त्यागरूपी यज्ञांमुळे श्रीकृष्ण हेच परमकारण असल्याचे क्रमशः जाणू शकतो. अशा प्रकारे बघा की त्याला ऑप्शन दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे भगवंत मनुष्याने श्रेष्ठ सत्कार्य करता त्याग करण्याचा निश्चय केला पाहिजे. कशा प्रकारे सत्कार्य करता, कुठल्याही चांगल्या गोष्टी करता त्याग करणं, पण हे सगळं कोणाच्या मार्गदर्शनाखाली, की मी काय आपण वरून टपकून पडलं नाही, सगळं आपल्याला माहिती आहे. उत्तम गुरुच्या मार्गदर्शनाखाली हे करणं हे जास्त आवश्यक आहे. आपण आज हा श्लोक घेऊया आणि थोडं थांबूया, कारण एक मीटिंग लावली आहे नामनिष्ठ प्रभूजींनी, तर त्याच्यामुळे 12वा श्लोक घेऊन आपले 8 श्लोकच राहतील. हा श्लोक घेऊन आपण थांबूया. मग पुढे तेमे मक्त भक्त प्रिय हा, की भगवंतांना प्रिय असणाऱ्या भक्तांविषयी भगवंतांनी वर्णन केलेलं आहे. तर आज आपण अजिबात, म्हणून मी सकाळी नंतर बघितला मेसेज पण म्हटलं नाही, आधी एक मीटिंग होती 18 दिवसांची, तिथे ते बरंच 30 भक्त आलेले होते ज्यांना दुसऱ्या लेवलला आता आपण सलग तशीच घेऊन जातोय, तर त्यावर डिसिजन घ्यायचा होता. त्याच्यामुळे इथे जरा मीटिंगला थोडा, आणि मग भक्तांचे बरेच प्रश्न येत असल्यामुळे तो उशीर झालेला आहे. क्षमस्व पुन्हा एकदा त्याच्यासाठी. आपण मंगळवारी 12वा अध्याय पूर्ण करू. श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ज्ञान विशिष्टे ध्यानात कर्मफल त्यागस्तथा ध्यानात कर्मफल त्यागात गच्छति निरंतरम ओके. हरे कृष्ण. सॉरी, स्वाती माताजी वाचणार. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून तू कर्मफलांचा त्याग इथे भगवंतांनी सांगितलं. आधीच्याही अध्यायात भगवंत म्हणतात की कर्म करण्याचा आणि कर्मफलांचा त्याग करून आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कारण जितक्या ते कर्माची फळं तू उपभोगशील तितक्या तुला त्या कर्माच्या बंधनांमध्ये तू अडकत जाणार आहे आणि मग त्याचे भोगही तितके भोगायला लागणार आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात श्रेयो हि ज्ञानम अभ्यास ज्ञान विशिष्यते, की कशा प्रकारे अभ्यास, की ज्ञानाचं अनुशीलन केलं की बऱ्याच गोष्टी मनातल्या क्लिअर होतात. जसं मगाशी सांगितलं की ज्ञानाचं अनुशीलन ह्याला महत्व दिलेले, ते होत नसेल तर काय कर, तर अशा प्रकारे ज्ञानाचं अनुशीलन कर, नाही तर ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणं. मग ज्याला अनुसरण जमत नसेल त्यांनी कशा प्रकारे ध्यान लावण्याचा प्रयत्न करा, आणि तेही शक्य नसेल तथापि ज्ञानापेक्षा ध्यान हे श्रेष्ठ असेल पण तेही शक्य नसेल तर त्याप्रमाणे भगवंतांनी सांगितलेलं आहे की तू कशा प्रकारे कर्मफळाचा त्याग कर, आणि कर्मफल त्यागामुळे मनुष्य बघा कितीतरी, मला वाटतं एक मध्ये व्हॉट्सअपवर एक सर्जन यायचा आणि ते म्हणाले की सकाळपासून म्हणजे त्याने अभ्यास खूप केला आहे आणि ऑपरेशन्स इतकी तितकी असे करायचे, पण जी मनाला शांती कशी त्यांनी मिळाली, आणि ती सेवा आज अगाध हरिबोल पण ती सेवा देत आहेत. आणि त्यांनी बघितलं की अशा प्रकारे ज्या क्लिनिकमध्ये गेली तिथे तिथे तशा प्रकारे त्या गोष्टींची आवश्यकता होती, आणि मग तुम्हाला ते रिअलाइज होऊन, म्हणजे तिथल्या लोकांना रिअलाइज होऊन तशा प्रकारे त्या गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून ज्ञानाचं अनुशीलन, की कशा प्रकारे एनलाइटन केलं पाहिजे, स्वतःला ज्ञानाने प्रगल्भ केलं पाहिजे, ध्यान, आणि नाहीतर कर्मफळांचा त्याग करणं, की ती कर्माची फळं मला नको आहेत, ती कर्माची फळं मी भगवंतांना अर्पण करतोय, जे मी कर्म करतोय ते भगवंतांना अर्पण करतोय. अशा कर्मफळाच्या त्यागामुळे त्या कर्माच्या बंधनात अडकायचा प्रश्नच येत नाही तुम्हाला. मग निश्चितच पुढचा जन्म या भौतिकतेमध्ये घेण्याची गरज नाही. मग अशा या सारांश काय या श्लोकाचं, तर परम लक्ष्याची भगवंतांची प्राप्ती करण्याच्या 2 विधी आहेत. प्रथम क्रमिक विधी आणि दुसरी प्रत्यक्ष विधी. बघा, क्रमिक विधी आणि प्रत्यक्ष विधी असे 2 प्रकार याच्यात केले आहेत. कृष्ण भावना भावित भक्ती ही प्रत्यक्ष विधी आहे, जी तुम्ही रीतीची पूजा करता आणि भगवंतांची अर्च विग्रहांची जी प्रत्यक्ष पूजा करता आहात. आणि दुसरी विधी म्हणजे काय, तर कशा प्रकारे कर्मफळ त्यागाचा
समावेश असतो. त्यानंतर मनुष्याची क्रमाक्रमाने कसं दिलेलं आहे की दुसऱ्या विधीमध्ये कर्मफल त्यागाचा, की कृष्ण भावना भावित भक्ती हा प्रत्यक्ष विधी आहे. कारण इथे काय सांगितलेलं आहे, जसं कर्म संन्यास योगामध्ये सांगितले की कर्माचा त्याग करू नका, ती फळं भगवंतांना अर्पण करा. आणि म्हणूनच मनुष्याने क्रमाक्रमाने ज्ञान प्राप्ती, ध्यान, परमात्मा साक्षात्कार आणि पुरुषोत्तम भगवान रूपाचा साक्षात्कार अशी उन्नती होते. तर अशा प्रकारे आपण या गोष्टींचा विचार केला पाहिजे की ज्ञान आपलं वाढवलं पाहिजे. म्हणून आपण भगवद्गीतेचं अध्ययन करतो, पुढे जाऊन भागवतम, चरितम, चैतन्य चरितामृत अशा या निरनिराळ्या सखोल पुस्तकांना वाचून आपण निश्चितच ही आध्यात्मिक उन्नती साधू शकतो. मनुष्य क्रमिक विधीचा किंवा प्रत्यक्ष विधींचा स्वीकार करू शकतो. प्रत्यक्ष पद्धतीचा स्वीकार करणे स्वीकार करणे प्रत्येकाला शक्य नसते, म्हणून अप्रत्यक्ष पद्धती सुद्धा चांगलीच आहे. तिथे त्यालाही प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून भगवंतांना सांगितलं की कर्म फळाचा त्याग करतो. त्या कर्माच्या फळांसाठी म्हणून ती कर्म भगवंतांनाच अर्पण करायची आहेत. तर त्याप्रमाणे ती निश्चितच कृतज्ञता व्यक्त करणं हे जास्त गरजेचं आहे. त्यांनी कर्मफल त्याग, ज्ञान आणि ध्यान, परमात्म्याची आणि ब्रह्माची अनुभूती या अनेक पद्धतींद्वारे स्वतःला उन्नत करावे. त्या व्यक्तीने स्वतःचा आध्यात्मिक मार्ग हा जास्तीत जास्त वरती कसा जाईल याचा निश्चित प्रयत्न करावा. तर आपण इथे थांबूया. 5 वाजलेले आहेत. आजच्या दिवस 1 तास घेऊया आणि 8 श्लोक आहेत ते पुढच्या टप्प्यावरती घेऊया. काही हरकत नाहीये ना कुणाची, कारण प्रभूजींची मीटिंग आहे त्यामुळे मला जायला लागेल. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आहे 12व्या श्लोकापर्यंत. प्रार्थना. काही श्लोकाचे प्रश्न आहेत. पुष्पलता माताजी, स्वाती माताजी, क्लिअर आहे डोक्यात? स्वाती हो माताजी विचारायचंय? हो. हरे कृष्ण माताजी. सगळं कळलंय? ठीक आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण भक्तीचे विविध मार्ग, ऑप्शन्स भगवंताने जे दिलेले आहेत त्याला जाण्याचा प्रयत्न केला. अनन्य भक्ती, साधना भक्ती आणि त्याच्यानंतर ज्ञानाचं अनुशीलन, ध्यान करून लावण्याचं आहे. तेही शक्य झालं नाही तर कशा प्रकारे तुम्ही स्वतःला त्या कृष्ण भावनेमध्ये कशा प्रकारे दृढ करू शकता याचा निश्चितच प्रयत्न करणं हे तुम्हाला आध्यात्मिक उन्नती साधण्यासारखंच आहे. तर आपण प्रार्थना घेऊया. कोणाला काही प्रश्न नसेल तर मला एक प्रश्न विचारायचा आहे बोला ना, माताजी. बोला माताजी. हरे कृष्ण. आज तुम्ही जे हे पाठवलं ते सेकंड लेवल मध्ये आम्हाला क्वीज अजून सोडवायला हे अप्रोच मिळत नाहीये, तर परत पहिल्यापासून आम्हाला हे व्हायला लागेल का? हा, तुम्ही काय करा, रजिस्टर करा त्याच्या याच्यात आणि रजिस्टर करून तुम्ही ती क्वीज सोडवायचा प्रयत्न करा माताजी. म्हणजे आजचं जे तुमचा एक मेसेज आलाय त्याच्यात तुम्ही हो जी लिंक हो दिली हो हो. त्याच्यावरनं रजिस्टर करून. येस येस, त्याच्यावरनं करा. तुम्ही त्या ग्रुपला ऍड व्हाल, पण मुख्य उद्देश तुमचा काय आहे? मला क्वीजला अप्रोच होता येत नाहीये. राईट राईट. मग त्या क्वीजला तुम्ही अप्रोच होऊ शकाल संध्याकाळी हे आणि करून. आता ते सुरू झाली का क्वीजचं हे तुमची साईट? कुठली? तुमच्या क्वीज मध्यंतरी तुम्ही म्हटलात ना हो, हॅक आता झालेली आहे. तेव्हाच झाली. या महिन्याला सगळ्यांनी डाउनलोड केले सर्टिफिकेट. लेवल 1 पण झाले सगळे. कधीच चालू झाले. मी गेल्या महिन्यातच टाकलंय माताजी. विजेस आपले चालू झाले. तुम्ही प्लीज ट्राय करा सगळ्यांनी. हा, मग आज मी परत रजिस्टर करते. ठीक आहे, चालेल, हरकत नाही. ठीक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे हे जर सोडवलं तरच आपल्याला पुढच्या ह्याला बसता येतं का? हा, असं माताजी काही? 3ऱ्या लेवलला सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहे. अच्छा, म्हणजे हे प्रश्न उत्तर सोडवायचे आणि हा त्याचं हा, जर मग तुम्हाला सर्टिफिकेट पुन्हा डाउनलोड करता येतं. ते सर्टिफिकेट तुम्हाला 3ऱ्या लेवलला जाताना ते सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. म्हणजे कसं आहे ना माताजी, आपोआपच अभ्यास आणि ही हो हो हो, उन्नती जी ते आहे अगदी. ती निश्चित त्या बरोबर होत असते. मग मी अभ्यास एक म्हणून मी म्हणजे 18 पैकी मला वाटतं माझे फक्त 2 प्रश्न 2दा असंच झालेलं आहे. हो कारण ना. ह्यांच्या तब्येतीमुळे परत झालंच नाही नंतर. बरोबर बरोबर. नाही, काळजी घ्या. आता बरं आहे ना सगळं? हो. हा हा. मी मुंबईला असताना विचार केला होता तुम्हाला भेटायचा, पण तुम्ही बिझी असताल म्हणून म्हटलं जाऊ द्या. नाही, आपण भेटू ना, नक्की नक्की. आता मध्ये सुद्धा आम्ही म्हटलं या योजना माताजी पण यायच्या आहेत ना, तर या ग्रुपमधले पण म्हणत होते. असं काही नाही माताजी, तुम्ही आलात की फोन करा ना एखादा, जमवू आपण, नक्की जमवू. हा, नक्की कळवा. हरे मुंबईतच आहात कृष्ण. का? धन्यवाद माताजी. नाही, आता आले मी पुण्यामध्ये. बरं बरं, कळवा नक्की कधी आलात तरी. हा, धन्यवाद. फोन करा ना, नक्की आपण जमवू माताजी. हो हो, जय ठीक श्री आहे. कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च
पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्रीला प्रभुपाद की जय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण हरे कृष्ण हरे, हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे हरे राम हरे हरे राम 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 हरे हरे जय श्री कृष्ण सर्वांना. रेकॉर्डिंग होते. हरे कृष्ण सगळ्यांना, हरे कृष्ण.